अब 18 प्लस के लिए कोविशील्ड वैक्सीनेशन उपलब्ध है होप हॉस्पिटल में। आप वैक्सीन पाने के लिए कोविन वेबसाइट पर या फिर सीधे होप हॉस्पिटल में आकर रजिस्टर कर सकते हैं। हमारा पता कामठी रोड गो गैस पंप के बाजू टिकाना का नागपुर। राज्य सरकार के 15% शिक्षा शुल्क कटौती के निर्णय के खिलाफ मेस्ता यानी महाराष्ट्र इंग्लिश मीडियम ट्रस्टीज एसोसिएशन ने आवाज बुलंद की है। मेस्ता ने कहा है कि 15% शिक्षा शुल्क की कटौती का निर्णय अगर सरकार ने लिया है तो ये 15% पैसा सरकार शिक्षा संस्था के खाते में जमा करे। वही अगर सरकार ऐसे एक पक्षीय निर्णय लेती है तो इसके खिलाफ संस्थाएं अपने अंग्रेजी मीडियम के स्कूलें बंद करेगी, ऐसी चेतावनी संस्था के अध्यक्ष संजय तायरे पाटिल ने दी है। विरोध केलेला आहे महाराष्ट्रातले 80% जे सर्वसामान्य कुटुंबातले पालक आहेत ते आर्थिक संकटात आहे, रोजगार गेलेला आहे। अशा परिस्थितीत राज्य सरकारनं या सगळ्या पालकांच्या हितासाठी निर्णय घेतला, तुम्ही विरोध का करताय? प्रश्न असा आहे की राज्य सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे 15% माफीचा, तो सरसकट निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये ज्या पालकांना 7वा वेतन आयोग मिळतो, ज्यांनी घरी बसून पगार घेतला 2 वर्ष, ज्या पालकांचे उद्योगधंदे सुरळीत आहेत त्या पालकांसाठी तो निर्णय लागू होतो का? हा मूळ मुद्दा आहे। आणि मग जर सवलतच द्यायची असेल तर राज्य सरकारने स्वतःच्या तिजोरीतून सवलत द्यायला पाहिजे। आईजीच्या जीवावर बाईजी उधार होऊन सवलत देण्यात मजा नाही। आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्या खिशाला कात्री लावून राज्य शासन काय दाखवू इच्छितं, हा मूळ प्रश्न आहे। जर त्यांनी हा मुद्दा 15% फी माफ करण्याचा त्यांना असं वाटत असेल की गोरगरिबांना दृष्टीसमोर ठेवून घेतला, तर हा निर्णय घेताना त्यांनी मग ज्यांचे उद्योगधंदे ज्यांचे व्यवसाय सुरळीत सुरू आहेत, जे सरकारी कर्मचारी आहेत 7वा वेतन आयोग घेणारे, मग ते सचिव मुख्य सचिवापासून तर शिपायापर्यंत, त्या लोकांना त्याच्यातून वगळावं आणि त्यांची 100% फी भरण्यासाठी त्यांना सक्ती करावी, जेणेकरून ही जी तूट आहे, ज्या गरीब पालकांना न्याय मिळायचा आहे त्यांना तो न्याय दिल्यासारखा होईल। सरसकट जर त्यांनी हा निर्णय घेतला तर तो न्याय दिल्यासारखा होणार नाही आणि म्हणून आम्ही त्या 15% निर्णयाचा विरोध करतो। सर, तुम्ही इशारा दिलेला सरकारला हा निर्णय जर 2 दिवसात मागे घेतला नाही तर काय इशारा आहे? आम्ही सरकारला 25% आता जे काही नागपूर विभागाचे सन्माननीय शिक्षण उपसंचालक ताई आहेत त्यांनी जो निर्णय घेतला 25%, त्या संदर्भात 2 दिवसाचा अल्टिमेटम आहे। कारण हा कुठल्याही राज्य सरकारला विश्वासात घेऊन झालेला निर्णय नाही किंवा शिक्षण खात्याला विश्वासात घेऊन झालेला निर्णय नाही। त्यांनी आपलं परिपत्रक काढलं आणि देऊन टाकलं, परंतु 25% नेमकं कोणाची माफ करायचे हे नाही सांगितलं। जर सरसकट केले तर 25% कोण नुकसान भरपाई करणार ते नाही सांगितलं आणि राहिलेल्या 75% ह्याची फी वसुली करण्याची त्यांनी हमी नाही घेतली। ते पालकांना आदेशित नाही केलं की तुम्ही 75% फी भरा, मग ह्याच्यामुळं त्यांना आम्ही 2 दिवसाचं अल्टिमेटम दिलं की त्याच्यात दुरुस्ती करा, अदरवाईज आम्ही तुमच्या विरोधात कोर्टात जाऊ। तुम्ही सुप्रीम कोर्टाचा अपमान केलेला आहे आणि राज्य सरकारला किंवा शिक्षण खात्याला विश्वासात न घेता निर्णय घेतला, म्हणून त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्याची मागणी आम्ही करत आहोत। तुम्ही न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आणि अधिवेशनात मोर्चाचा इशारा। आता प्रश्न असा आहे की राज्य सरकारला इशारा हा असा आहे की आता त्यांनी अजून आदेश काढलेले नाही आहेत, अजून आदेश काढायचं बाकी आहे। काल परवा निर्णय झाला 15% फी कपातीचा आणि त्याचे आदेश निघायचे बाकी आहे, म्हणून त्यांना आम्ही हा इशारा दिला की जर तुमचा हा आदेश बायस निघाला, हा आमच्यावर अन्यायकारक झाला, आम्ही जी मागणी करतो तुम्हाला जे 15% माफ करायचे ते आम्हाला तुम्ही द्या ना, तुम्ही आमच्या जीवावर आमच्या खिशाला कात्री लावून नका देऊ। जर तो निर्णय त्यांनी व्यवस्थितपणे खरंच गोरगरीब पालकांच्यासाठी जर घेतला, ज्यांचे उद्योगधंदे गेले, ज्यांचे रोजगार बुडाले, ज्या लोकांचे व्यवसाय थांबले, ज्या लोकांच्या नोकऱ्या गेल्या, अशा लोकांसाठी आम्ही तयार आहोत। आम्ही कधीही तयार 25% माफ करायला तयार आहोत, परंतु ज्या लोकांचा उद्योग व्यवसाय सुरू आहे त्यांची हमी आदरणीय मंत्रिमंडळाने घ्यावी, त्याची हमी आदरणीय शिक्षण मंत्र्याने घ्यावी आणि त्या हमीनुसार आमच्या खात्यावरती 15% त्यांचे वर्ग करावे। ज्यांचा उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालू आहे, त्यांचं 7वे वेतन चालू आहे त्यांचे। बंद करू हे याच्यासाठी म्हणतो की जर आता उद्या आम्ही आज अल्टिमेटम देतोय, उद्या तरी त्यांनी त्यांना पाहिजे तसाच आदेश काढला, आमच्यावर अन्याय झाला,
तर आम्हाला संघर्ष हा करावाच लागणार आहे आणि संघर्ष हा लोकशाही मार्गाने वेगवेगळ्या पद्धतीने करावा लागतो. पहिल्यांदा आता त्यांना आपण कोर्टाचं पायरी चढायला लावणार, दुसरं त्यांच्यावरती मोर्चा काढणार, तिसरं अजून वेगवेगळ्या आता लोकशाहीमध्ये जे जे सुचतील आमच्या पद्धतीनं आम्ही आंदोलनं करणार आहोत, सरकारनं ते समजून घ्यावं. सर, कोरोना काळात तुम्ही शिक्षकांना पूर्ण पगार दिले नाही, शाळेचं बिल वाचलं कारण की पोरं शाळेत गेले नाही, बरंच इन्फ्रास्ट्रक्चर वाचलेलं आहे, अशा परिस्थितीत तुम्ही पालकांनी 100% फी भरावी हे अन्यायकारक वाटत नाही का तुम्हाला? आम्ही तेच म्हणतो वारंवार की 100% पालकांनी 100% फी भरावी हे म्हणतच नाही. ज्या पालकांची कॅपॅसिटी आहे, ज्या पालकांची ऐपत आहे, त्या पालकांनी भरायला काही हरकत नाही, पण मागच्या वर्षापासून आतापर्यंत त्यांनी भरलेलं नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून त्या पालकांना ते आमचं म्हणणं आहे, आव्हान आहे, विनंती आहे की त्यांनी आपापल्या मुलाची फी आपापल्या शाळेची भरावी. आता एकीकडे तुम्ही जिल्हा परिषदेची शाळा बघा, महानगरपालिकेच्या शाळा बघा, कुठल्याही शाळेमध्ये ऑनलाईन शिक्षण सुरू नाही आहे. डंके की चोट पे सांगतो मी तुम्हाला, तुम्ही स्वतः चौकशी करा. आमच्याकडे ऑनलाईन चालू आहे, आम्ही इन्फ्रास्ट्रक्चरशिवाय ऑनलाईन कसं काय शिकू शकतो? इंटरनेटचं भाडं आम्हाला द्यावंच लागतं, आमच्या गाड्या उभ्या आहेत त्याचा कर्जाचे हप्ते द्यावेच लागतात. म्हणजे लॉकडाऊन आला, शाळा थांबल्या, म्हणजे कर्जाचे हप्ते थांबले नाही ना, लाईट बिल थांबलं नाही, आमचा कुठला टॅक्स थांबला नाही, आमच्या कर्जाचे बिल्डिंगचे हप्ते थांबले नाही. अक्षरशः या लॉकडाऊनमध्ये शाळा बंद झाल्या, पालकांनी आम्हाला एक खडकू दिला नाही आणि शासनाने देखील आम्हाला आमच्या हक्काचे पैसे दिले नाही. त्यामुळं भाड्यानं ज्यांच्या शाळा होत्या अक्षरशः घर मालकानं ते सामान गल्लीत काढून फेकून दिलं, त्याला जबाबदार कोण? सरकारनं त्याचा विचार करायला नको? 6.5 लाख शिक्षक उपासमारीला सामोरं जात आहेत, गेल्या 2 वर्षापासून काबाड कष्ट करतायत. अरे ज्या गल्लीमध्ये त्यांचा विद्यार्थी राहतो त्याच गल्लीमध्ये त्या शिक्षकाला ए भाजीपालावाला म्हणून असं ओरडत जावं लागतं, ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय? त्या बालकाच्या मनावर काय परिणाम होत असेल, त्या विद्यार्थ्याच्या मनावर काय आणि त्या शिक्षकाच्या मनावर काय परिणाम होत असेल, याचा विचार सरकारने करायला नको? हा कोण करणार? मायबाप सरकारनं तर सगळ्यांचा विचार केला पाहिजे आणि तो आमचा विचार केला पाहिजे. एकीकडे उद्योगधंद्याला सबसिडी दिली जाते, एकीकडे कुठल्याही म्हणजे उद्योगधंदे पहा, प्रत्येक गोष्टीला अगदी नाव्याच्या दुकानाला सुद्धा फायनान्स करायची तयारी सरकारनं दाखवली. मग का इंग्रजी शाळेला पैसे दिले जात नाही? आमच्या हक्काचे पैसे का दिले जात नाही? आमची पोटतिडीक तीच आहे की आम्हाला कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की पालकांनी फी भरावी, तरी देखील शासनाचे मंत्री बोलायला तयार नाहीत, तरी देखील शासनाचे मंत्री संभ्रम निर्माण करतायत. म्हणजे कोर्ट सांगतंय फी भरा, सुप्रीम कोर्ट म्हणतंय फी भरा, आणि आमचे मंत्री म्हणतायत नाही नाही सक्ती करू नका, फी भरू नका, फी मागितली तर खबरदार. अरे आम्ही जसं काय 2 नंबरचे धंदे करतो, फासावर लटकायला निघाले शिक्षण मंत्री आमचे, हे दुर्दैव आहे. त्यांनी आमचाही विचार करावा, शिक्षकांचा विचार करावा, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा करावा आणि त्याचबरोबर पालकांचा देखील करावा, विद्यार्थ्यांचा करावा. कारण पालक असेल, विद्यार्थी असेल, तर आमच्या शाळा असेल. आणि म्हणून पालक आमचा आहे, विद्यार्थी आमचा आहे, सामोपचारानं समोरसमोर बसून हे सगळं मिटू शकतं. पण विनाकारण त्याला चिथावणीकोर भाषणं करून, चिथावणीकोर हवा देऊन आणि त्याला वातावरण निर्मिती करून विनाकारण या राज्याचं शैक्षणिक वातावरण गढूळ करण्याचं काम आदरणीय शिक्षण मंत्री महोदयाने केलं आणि त्याला साथ अधिकाऱ्यांना दिली. आता बघा ना किती हिंमत आहे अधिकाऱ्यांची, तुमच्या समोर कोणत्याही सरकारची परवानगी न घेता डायरेक्ट परिपत्रक काढून 25% माफ करण्याचं मोकळ्या झाल्या. अरे कोणी अधिकार दिला यांना? हे परिपत्रक आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो, सगळ्यांना व्हॉट्सअप करतो, परिपत्रक आहे. सरकारनं जर माझा सल्ला ऐकला तर शिक्षण मंत्रीपद हे बच्चू कडूच्या ऐवजी आणखीन कोणी एखाद्या सुज्ञ माणसाला द्यावं, एवढंच मी म्हटलं. कारण काय? कारण आपण बघताय शिक्षणाचे कोणतेच गुण त्यांच्यात दिसत नाही. मागच्या वेळी आम्ही सगळेच्या सगळे त्यांच्या शाळेत गेलो होतो आणि ज्या पद्धतीनं शिक्षण मंत्री ओरडत फिरतायत, तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही, तुमच्याकडे भौतिक सुविधा नाही, तुमचं हे नाही, तुमचं ते नाही, त्यांच्या शाळेची अवस्था आहे, त्यांच्या शाळेच्या खिडक्याला काचच नाही, स्वतःच्या शाळेलाच खिडक्या नाही. ती त्या व्यक्तीनं, त्या शिक्षण मंत्र्यानं आमच्याकडे काय आहे आणि काय नाही पाहावं. मी सरळ सरळ काय आता मी बोलणं म्हणजे तो राजकीय विषय होऊन जाईल. शाळांच्या मनमानीला बच्चू कोटनी चाप लागला, ती शाळेवर कारवाई करण्याचे आदेश दिले, जे लूट सुरू होती पालकांची, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर नसतानाही लुटत होते, प्रॅक्टिकल लॅबच्या नावावर की इतर नावावर,
तू चाप लावला म्हणून तर राग नाही तुमचं बच्चू कडू वर नाही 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 आता प्रश्न कसा आहे पालक खुश आहे बच्चू कडू मला तर असं वाटतं विदर्भाचे ऐका प्रश्न असा आहे की विदर्भाचे राज्य विदर्भाचे कॅबिनेट मंत्री झाले तरी मला आनंद आहे कारण कमीत कमी त्यांना जाणीव तर राहील. प्रश्न हा एवढा सीमित आहे सर की आमच्या शाळांच्या 2 वर्षापासून चाललेल्या हाल अपेष्टा शिक्षण मंत्री बघत नाहीत एवढाच मर्यादित प्रश्न आहे. आता तो बचण्याचं कारण मनमानी बंद केली म्हणून तर नाही ना त्याचं काहीच कारण नाही आहे कारण त्यांनी ज्या शाळांना चाप ओढला त्या शाळा आमच्या संघटनेतच नाही त्यामुळे राग अव्यक्त करायचा प्रश्नच नाही. बऱ्याच शाळा टार्गेटवर आहे त्यांच्या म्हणून आमच्या सगळ्या शाळा त्यांनी टार्गेटवर ठेवाव्या परंतु नुसत्या टार्गेटवरच शिवू नये. ते आमचे पालक आहेत आमच्या शिक्षण खात्याचे ते मंत्री आहेत म्हणजे कुटुंब प्रमुख आहेत त्यांनी नुसतंच टार्गेट ठेवण्यापेक्षा त्या शाळेचे हाल अपेष्टाही समजून घ्यावे आणि त्यांना मदत पण करावी एवढीच आमची मागणी आहे.